हाय बोल, हाय बोल, हाय बोल, हाय बोल, दरवाजा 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 बोल. हाय बोल, बाहेर जायला येते. बरोबर आली. हो रोज करते ती स्वतःहूनच. स्वतःच फक्त मांजरीला हात नाही लावून मला कसं तरी होती तर गुळगुळीत. दिल डोळे का बंद करते? तुला चांगलं वाटतंय. अच्छा होय. नमस्ते. आज आपण लहान मुलांसाठी चॉकलेट मिनी केक बनवूया. त्यासाठी हे इंग्रेडियंट्स 2 पॅकेट हायड अँड सीक बिस्किट. तुम्ही कोणतं पण बिस्किट घेऊ शकता जे तुम्हाला वाटेल ते. मी इथे हायड अँड सीक घेतलंय. 120 ग्रामचं आहे. डार्क कंपाऊंड चॉकलेट घेतलंय. नॉर्मल चॉकलेट पण घेऊ शकता पण ते मेल्ट नाही होत म्हणून हे घेतलं. अर्धा कप दूध आणि 2 चमचा हनी. हे 130 रुपीजचं आहे बिस्किटचं. आता हे बिस्किट आपण काढून घेऊया आणि ह्याचे छोटे छोटे तुकडे करू. छोटे छोटे तुकडे करूया. आता हे बिस्किट वाटून झालेत. बारीक पावडर केली याची. आता हे बाउलमध्ये काढून घेऊया. याची बारीक पावडर झाली आता अशी एकदम बारीक झाली आहे. चाळायची पण गरज नाही. चाळायची गरज नाहीये. हा आता ह्यामध्ये 2 चमचे मध टाकूया. आपण साखर पण टाकू शकतो पण हे बिस्किट आधीच गोड आहेत आणि मध ह्याच्यासाठी की शाईन येते केकला. 2 चमचे. 1 चमचा. दुसरा. आता हे मिक्स करून घेऊया. काकी आता ह्यात थोडं थोडं दूध टाका. मी हे मिक्स करते. इकडे आपण दूध किती घेतलंय? हा अर्धा कप घेतलाय. अर्धा कप. आता बघू आपल्याला किती लागतं इकडे, है ना. कधी कधी मम्मी बिस्किटाच्या बुड्यांमध्ये बिस्किट जास्त येतात है ना. त्या दूधचं प्रमाण वरती खाली होतो. पण तो तिने जो बिस्किट घेतला तो एक बिस्किट 120 ग्राम होता. म्हणजे तिने जे टोटल बिस्किट घेतले ते 240 ग्राम घेतलेत. ऑलमोस्ट पाव किलो बिस्किटचं वजन आहे ना. आपण हाफ कप घेतलाय पण पाव कप अजूनपर्यंत यूज झालाय. त्याला दूध जास्त नाही लागत. तर गोड असतं ना ते. फक्त एक शेप येण्याचं पर्यंत ना. थोडासा लागेल आहे ना. म्हणजे आपण चपातीचा गोळा करतो ना तसं. आता बरोबर त्याच्यात पाव कप दूध लागलेलं आहे. पाव कप दूध लागलंय. आता मस्त छान गोळा झालाय. असा एकदम आहे ना. शायनिंग पण आली. असा घट्ट गोळा करायचा. आपण चपातीला पीठ भिजवतो ना तसा गोळा करायचा. बघा किती मस्त लकलकत एकदम. शाईन आली त्याला. शाईन आली. ते मधामुळे आली. आता आपण ह्याचा रोल बनवूया. असं हे गोल गोल करत ना आतमध्ये असं प्रेस करत राहायचं म्हणजे त्याचा असं प्रॉपर गोल शेप येईल. तेवढं पाहिजे. हा आता हे फॉइल पेपर मध्ये गुंडाळून 2 तास फ्रीज मध्ये ठेवायचं थंड व्हायला म्हणजे ते सेट होईल. आता असंच कोणाला गिफ्ट करायचं ते.
आणि घरी बनवा. पुढचं प्रोसेस घरी करा. नाही, हे पण टेस्टिंगला चांगलं श्वेता, डायरेक्ट खाऊ शकतो ना हे पण, रेडी तर आहे. ते आता कसं नरम लागेल आणि एवढी टेस्ट नाही नाही, थंड झाल्यावरती हे फ्रीज मध्ये ठेवा आणि घरी कापून खावा का एवढं पाहिजे तेवढं. फ्रीज मध्ये ठेवूया. आपण नॉर्मल खालच्या फ्रीज मध्ये, डीप फ्रीज मध्ये नाही ना, नाही मग ते बर्फ होईल जास्त कडक होईल. आईस्क्रीम व्हायची त्याची. 2 तास झालेत, आता आपण फ्रीज मधून ते काढून घेऊया. आता हे बाहेर काढलंय, आता हे थोडा वेळ असं ठेवूया, तोपर्यंत आपण चॉकलेट मेल्ट करूया. मी इथे कंपाऊंड डार्क चॉकलेट घेतलंय, आता आपण ते मेल्ट करूया. हा चॉकलेट कसा लगेच मेल्ट होतो का? हा लगेच मेल्ट होतो आपल्या नॉर्मल चॉकलेटपेक्षा. इथे गरम पाणी उकळतंय, त्याच्यावर आपण हे गरम पाण्यात असं पकडून ठेवलंय वर. आता हे मेल्ट होतंय, हे आता मेल्ट झालंय प्रॉपर. आता हे गॅस बंद करू. काढून ठेवूया. आता आपण हे कटिंग करून ठेवूया. हे कापून घेऊया आधी दोन्ही साईडने असं फिनिशिंग साठी. कडक आहे ना, बरोबर होतंय ना, टाईट होते. वडी बरोबर होते ना. हो आलू वडी सारखी वडी झाली. वडी सारखी झाली. तिला जोर लावायला लागतोय. ते थंड होतं ना, ते बघ जोर लावते. आता हे कापून झालंय, आता आपण ह्याच्यावर चॉकलेट लावूया मेल्ट केलेलं. आता आपण ह्याच्यावर एक एक काजू ठेवूया, छोटा अर्धा तुकडा केलाय. तुम्ही काही घेऊ शकता, पिस्ता, बदाम. मी काजू ठेवते. आपले मिनी चॉकलेट केक तयार आहेत. आता आपण टेस्टिंग साठी जाऊया. आता आपण चॉकलेट मिनी केक टेस्ट करूया. या का बिल बसले. दिल झोपलीये, दिल माझा फोन घेऊन झोपलीये. तिचा फोन घेऊन झोपलेली. दिलला कोणाचा फोन आलेला का? दिल खाण्याला लावलाय. बिलला कोण आलेला? चला टेस्ट करूया. चल. आता इथे बघा आपली चॉकलेट मिनी केक रेसिपी एकदम रेडी आहे. मम्मी देते बघा तुम्हाला काय. लवकर हात टाका, उचला येते. असं हात टाका आणि खा. चला आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. सर्वात आधी तुम्हाला सांगतो, वरती त्याची कोटिंग कडक म्हणजे चॉकलेट आहे पूर्ण, आणि खाली त्याची जी कोटिंग आहे ती जरा नरम आहे, सॉफ्ट केक सारखी म्हणू शकतो. आता मी तुम्हाला एक बाईट घेऊन दाखवतो. काजू पण घालावे यावर, मस्त खाऊन बघ. चॉकलेटी केकच वाटतोय. चॉकलेट केक, चॉकलेट बर्फी, काही ना उद्देश त्याला. आणि एकदम मस्त, लहान मुलं काय मोठे मुलं पण एकदम आवडीने खातील. एकदम मस्त छान झालाय. वाटलं मला ऐकून. रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. आणि आपल्यातर्फे आणि आपल्या सर्वांतर्फे श्वेताला थँक्यू. आणि ही खूप जास्त इझी आहे, काहीच नाहीये, फक्त बिस्किट, मध आणि चॉकलेट. आपण घरामध्ये काम करता करता ही डिश बनवू शकतो. काम करायचं, ठेवायचं फ्रीज मध्ये ठेवायचं, मग परत बाहेरून कटिंग करायची. आणि एकदम सोपी लहान रेसिपी. मुलांना पटकन बनवून देता येईल अशी. आणि जे आम्ही रेसिपी मध्ये जो इन्ग्रेडियंट चॉकलेट वापरलाय, असं नाही की तेच वापरायला पाहिजे. तुम्ही बाहेरून कॅडबरी आणून पण तुम्ही ते वापरू मध शकता. नसेल टाकायचं तर साखर टाकू शकता. कारण एक क्वेश्चन ते ना, ते आमच्याकडे तसा चॉकलेट नाही असं म्हणतील ते कंपाऊंड चॉकलेट. हा, मग नॉर्मल चॉकलेट पण चालेल. नॉर्मल आपले कॅडबरी असतात ना, 10-20 वाले, ते मेल्ट केले तरी चालतील. रेसिपी एकदम छान आहे, तुम्ही सुद्धा नक्कीच बनवा. मस्तच झालंय, छान झालंय. थँक्यू. ह्याची छान बारीक पावडर. परत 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 छा बोलली ना. काय बोलू आपण. हे आता आपले चॉकलेट मिनी केक रेडी आहेत. आपण टेस्टिंग साठी
नाही असंच काहीतरी होतं.